गोवा म्हणजे पर्यटनाची राजधानी आणि गोवा म्हटल्यानंतर आपण विचार करत असाल, आपल्या मनात विचार आला असेल की तिथं बीच, कसिनो, पब, बार, बीचवरच्या रंगीत पार्ट्या असा झगमगाट. ह्या झगमगाटापेक्षा गोव्यात अशी अनेक ठिकाणं आहेत ज्यांना निसर्गाचं वरदान लाभलेलं आहे. ज्या ठिकाणांना संवर्धित करण्यासाठी केंद्र शासन विशेष प्रयत्न करते, अशीही काही ठिकाणं आहेत जी तुम्ही पावसाळ्यात देखील फिरू शकता. आज आपण अशाच एका अप्रतिम ठिकाणाला भेट देणार आहोत, जे गोव्यातील शांत, सुंदर आणि वास्तुकलेचा अप्रतिम नमुना आहे. कोणतं आहे ठिकाण, काय आहे, हे पुढच्या काही मिनिटात आपल्याला समजणार आहे, कारण आपण तो प्रवास करणार आहे. चला तर. पणजीतून बाहेर पडताना राष्ट्रीय महामार्ग 748 आपल्याला थेट या मंदिराच्या दिशेने घेऊन जातो. हे अंतर सुमारे 60 किलोमीटर असलं तरी जाताना आपण ओल्ड गोवा, मंगेशी, म्हार्दोळ, फर्मागोडी, जामा मशीद आणि दूधसागर धबधबा या पर्यटन स्थळांनाही भेट देऊ शकतो. त्यासोबतच आपल्याला काय खावं वाटलं तर थोड्या थोड्या अंतरावर असणारी चहा आणि नाश्त्याची दुकानं तुम्हाला दिसतील. विशेषतः मोले गावापासून तांबडी सुर्लाकडे वळल्यानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी असणारी वनराई सळसळत्या पानांनी आपलं स्वागत करते. हा रस्ता थोडा अरुंद असला तरी अनेक वळणांचा आणि दोन्ही बाजूंनी वृक्षांनी झाकोळला आहे. इथून प्रवास करतानाचं वर्णन शब्दात व्यक्त करता येणार नाही. हा प्रवास करताना अंतर कधी संपेल हे आम्हालाही समजलं नाही आणि तुम्हाला देखील समजणार नाही याची मी खात्री देतो. निसर्गाचं ते वरदान लाभलेला अप्रतिम नमुना पाहण्यासाठी आपण हा जवळपास 50 किलोमीटरचा प्रवास केला. त्यानंतर फक्त 10 किलोमीटरचा प्रवास राहिलेला आहे. आपण त्या रोडवरचा हा थेट रोड आहे जिकडं आपण जाणार आहे आणि ते मंदिर ते ठिकाण आहे तांबडी सुर्ला. गोव्यातील तांबडी सुर्ला मंदिराला आपण आज भेट देणार आहोत. ह्या रोड थ्रू आपण जातो आणि या दिशेनं आपण जाऊन त्या अप्रतिम वास्तुकलेला भेट देणार आहोत. चला, वेळ न दवडता आपण निघूया. पणजीपासून साधारण 60 किलोमीटर अंतरावर गोवा राज्यातलं सगळ्यात जुनं तांबडी सुर्ला हे मंदिर आहे. तर प्रेक्षक हो, आपली प्रतीक्षा संपलेली आहे. आपण इतका वेळ ज्या उत्सुकतेनं वाट पाहत होता की कोणतं ठिकाण आपण दाखवणार आहे, ज्याला निसर्गाने भरभरून प्रेम दिले, स्थापत्यशास्त्राचा एक अप्रतिम नमुना असं म्हणू, ते हेच ठिकाण आहे जे गोव्यातील तांबडी सुर्ला. आपण थेट पाहू शकता हे मंदिर, जे मंदिर 12व्या शतकात बांधलं गेलं आणि ते आजही निसर्गाच्या कुशीत अप्रतिम सौंदर्य दर्शवत आहे. तर आपण जास्त वेळ न दवडता थेट मंदिराच्या दिशेने जाऊया आणि पाहूयात नेमकं काय आहे मंदिर. मंदिर लांबून आपल्याला एवढंसं वाटत असलं, पण त्याचं सौंदर्य आणि त्याच्या मंदिराच्या इमारतीची ठेवण ही आजसुद्धा आपल्याला भुरळ पाडणारी आहे. वेळ न दवडता चला आपण जाऊया, नेमकं काय आहे मंदिर बघायला अगदी जवळून. चला तर. या मंदिराची उभारणी 12व्या शतकात झाली. पोर्तुगीज राजवटीत गोव्यातल्या बहुतेक मंदिरांचा नाश झाला असला तरी काही मंदिरं आजही त्यांच्या मूळ स्वरूपात अगदी दिमाखात उभी आहेत.
याचंच उत्तम उदाहरण म्हणजे तांबडी सुर्लाचं महादेव मंदिर. हे मंदिर कदंब आणि देवगिरीच्या यादवकालीन स्थापत्यकलेचा सुंदर नमुना आहे. या मंदिराची बांधकाम शैली कर्नाटकातल्या बदामी जवळच्या मंदिरांशी साधर्म्य साधणारी आहे. या मंदिरात एक छोटा मंडप असून या मंडपावर असलेले कोरीव काम पर्यटकांना खिळून ठेवतं. तांबडी सुर्लाला आपण भेट देतच आहोत, पण त्यासोबत तांबडी सुर्लाला ज्यांनी भेट दिली त्या पर्यटकांकडून आपण जाणून घेऊया की त्यांच्या काय भावना आहेत. त्या मंदिराला भेट दिल्यानंतर आपल्यासोबत मुंबईहून आलेले पर्यटक आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया की त्यांना काय वाटतं ह्या मंदिराला भेट दिल्यानंतर. सर नमस्कार. काय आपल्याला वाटतं की या मंदिराला भेट दिली तर आपल्या काय भावना आहेत? म्हणजे हा एक हिस्ट्रीचा एक पीस आहेत, एक सेगमेंट आहेत आपल्या गोवाची हिस्ट्रीच्या, जे आपण विसरूनच गेले आहेत. हा मंदिर जे आहे तांबडी सुर्ला हे ऑलमोस्ट 700-800 इयर्स ओल्ड आहेत. आणि नॉर्मली गोवा म्हटलं की आपला अपने दिमाग में आता है कि बीचेस जाना है कि नॉर्मल जो रहता है वो, लेकिन किसी ने गोवा का ये जो हेरिटेज है लाइक चर्चेस और बीचेस छोड़ के जो ये वाला जो हेरिटेज है वो बिल्कुल मिस आउट किया है. लेकिन अभी एक पूरा एक रेनाइजेंस हो रहा है, एक नया थॉट प्रोसेस आ रहा है जहाँ पे पीपल आर रिविजिटिंग देयर ओल्ड हेरिटेज. एंड तांबड़ी सुर्ला इज़ वन ऑफ द बेस्ट एग्जाम्पल दैट दी इंडियन हेरिटेज कैसे प्रिजर्व हुआ है जो तरीके से. लाइक ये टेम्पल 800 इयर्स ओल्ड है, अंदर शिवलिंग है और ब्यूटीफुल एनवायरनमेंट है. यानी इवन पणजी से यहाँ का जो राइड है वो भी ऑलमोस्ट 1.5 आवर का है, लेकिन बहुत ही मॉन्सून्स में तो बहुत ही प्यारा सा राइड हो जाता है. आपण पहिल्यांदा आलाय का किती वेळा इकडे भेट देताना किती वेळा देताय भेट? आज पहिल्यांदा. टू बी ऑनेस्ट मेरा गोवा में ऑलमोस्ट मैं 12 से 15 बार आ चुका हूँ, लेकिन तांबड़ी सुर्ला में फ़र्स्ट टाइम आ रहा हूँ क्योंकि ट्विटर में बहुत सारा टेम्पल्स के बारे में आया था. उसमें से तांबड़ी सुर्ला के बारे में भी आया था और इसका जो बैकग्राउंड स्टोरी था कि कैसे ये टेम्पल जस्ट बिकॉज कि ये जंगल में था तो पोर्टुगीज़ के जो था उसमें से कैसे बच गए. उन्होंने बाकी सब टेम्पल्स तो बर्बाद कर दिए, लेकिन ये वाला टेम्पल तक पहुंच ही नहीं पाए बिकॉज इट वाज वेरी सेक्लूडेड और जंगल के अंदर है. इंडिया में जो टूरिज़्म के ऑप्शंस है उसमें गोवा इज़ प्रॉबेबली एट वन ऑफ द टॉप टूरिज़्म ऑप्शंस. टूरिज़्म का ऐसा एक होना चाहिए कि जो आप रेगुलर एज अ टूरिस्ट विज़िट करते हो उसकी जगह पे अगर आप एक एक्सप्लोर के हिसाब से अगर आप आओगे कोई भी जगह पे तो आपको ऐसे हिडन जेम्स मिलेंगे. तांबड़ी सुर्ला शुड बी कंसिडर्ड एज वन ऑफ दोज हिडन जेम्स इन द गोवा आइटिनरी, जो बहुत ही कम नसीब वालों को ये एक्सपीरियंस होता है. नहीं तो आप वही वैगेटा और अरंजुना और बागा बीच पे घूमते रहिए और ऐश करिए, लेकिन ये वाला एक्सपीरियंस बहुत ही कम लोगों को मिलेगा. जस्ट जो लकी वंस है उनको ये मिलना है. मंदिराचं बांधकाम, मंदिराभोवती असलेलं आखीव रेखीव गार्डन आणि मंदिराच्या पायाला स्पर्श करत वाहणारी सुर्ला नदी, या सर्वांचा सुंदर मिलाप पर्यटकांना भुरळ पाडल्याखेरीज राहत नाही. महाशिवरात्रीला इथं मोठा उत्सव भरत असला तरी इतर दिवशीही सुमारे 7 ते 8 हजार पर्यटक इथं भेट देत असतात. तर आपण पाहिलं भारतातील अप्रतिम स्थापत्यशास्त्रापैकी एक असणारं मंदिर. हे मंदिर पाहिल्यानंतर आपल्या भावना काय आहेत, आपल्याला काय वाटलं, ही बांधणी कोणत्या प्रकारची आहे
आणि 12व्या शतकात बांधले गेलेल्या मंदिराची आजची स्थिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला ह्या मंदिराला भेट दिल्यानंतर सांगायला विसरू नका. कॅमेरामन राजसह मी सुमित आपली रजा घेतो. धन्यवाद.